फिटनेस आपल्या सगळ्यांचा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय. याच फिटनेसवर आज मी तुमच्याशी थोड्याशा गप्पा मारणार आहे. नमस्कार, मी फिटनेस कोच अतुल गोडबोले. वेलकम टू अनलॉक मंत्रा. फिटनेस म्हणजे फक्त बॉडी बिल्डिंग किंवा भरपूर वजन उचलणं, रोज भरपूर 1, 2, 3 तास एक्सरसाइज करणं, लांब धावणं, फास्ट धावणं, वेगवान धावणं हे नाही. तर फिटनेस हे होलिस्टिक अप्रोच त्याला घ्यायला पाहिजे. डाएट अँड न्यूट्रिशन कसं आहे, तुम्ही काय खाताय, किती हेल्दी खाताय, तुमची रेस्ट अँड रिकव्हरी कशी आहे, तुमची झोप कशी होते, स्ट्रेस लेवल्स तुमचे किती आहेत, तुमचं मेंटल ॲटिट्यूड कसा आहे, पॉझिटिव्ह ॲटिट्यूड आहे का, फिजिकल फिटनेस आणि हे सगळं बाकीचं मिळून एक होलिस्टिक अप्रोच ज्याला आपण म्हणतो ते दॅट इज द फिटनेस अकॉर्डिंग टू मी. फिटनेसमध्ये पहिला गैरसमज लोकांचा असा असतो की तुम्ही खूप केलं, खूप भरमसाठ रोज केलं की चांगलं. तर असं नसतं. तुमच्या बॉडीला रेस्ट आणि रिकव्हरी, विश्रांतीची तेवढीच गरज असते जेवढी एक्सरसाइजची असते. तुम्ही तुमच्या बॉडीला विश्रांती दिली नाहीत तर एक दिवस असेल की बॉडी म्हणेल की आय गिव्ह अप. सो विश्रांती, रेस्ट डेज हे सुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहेत. अजून एक गैरसमज लोकांचा असा आहे फिटनेस बाबतीत की फक्त एक्सरसाइज केलं की फिटनेस वाढतो. तर असं नसतं. मगाशी मी सांगितलं तसं होलिस्टिक अप्रोच ज्याला आपण म्हणतो ते घ्यावं लागतं. नुसतं एक्सरसाइज नाही तर तुमचं डाएट अँड न्यूट्रिशन, तुमची रेस्ट अँड रिकव्हरी, तुमचे स्ट्रेस लेवल्स, तुमचा मेंटल आउटलुक पॉझिटिव्ह आहे का, कसा आहे, या सगळ्यालाही तेवढंच महत्त्व आहे जेवढं तुम्ही ॲक्च्युअल एक्सरसाइज करतात. तुमचं वजन कमी आहे याचा अर्थ तुम्हाला फिटनेस ॲक्टिव्हिटी नीट करता येईल तर असं काही नसतं. फिटनेस ॲक्टिव्हिटीला ते ट्रेनिंग तेवढं करावंच लागतं आणि तरच तुमचा त्या ॲक्टिव्हिटीला फिटनेस तुमचा वाढेल. वजनाचा आणि फिटनेसचा तसा काही संबंध नाही. जस्ट बिकॉज तुमचं वजन कमी आहे म्हणून तुम्ही फिट आहात तर असं अजिबात नाही. अजून एक गैरसमज असा असतो लोकांचा की तुम्ही फिट असाल म्हणजे तुम्ही खूप लांब धावू शकत असाल, फास्ट धावू शकत असाल, वजन भरपूर, जिममध्ये तुम्ही एक्सपर्ट असाल, पण याचा अर्थ तुम्ही हेल्दी आहात तर असं अजिबात नाही. फिटनेस आणि हेल्थ या दोन टोटली वेगळ्या गोष्टी आहेत. सो तुम्ही जरी फिट असाल तरी तुमचे स्क्रीनिंग्स किंवा काही तुमचे टेस्ट वगैरे असतील, हेल्थ चेकअप, तर ते तुम्ही चालू ठेवा. जस्ट बिकॉज तुमच्या एकीकडे फिटनेस वाढतोय म्हणून तुमची हेल्थ चांगली आहे असं नाही. नो डाऊट त्यांच्यात रिलेशन आहे पण नॉट 100%. जसं जसं मला हेल्थ आणि फिटनेसचं महत्त्व कळायला लागलं, जाणीव व्हायला लागली, तसं मला असं वाटलं की हीच जाणीव इतरांना पण व्हावी. इतरांनी पण हे हेल्थ अँड फिटनेस ॲक्टिव्हिटीज म्हणजे रनिंग म्हणा किंवा काही ट्रायथलॉन किंवा हे सगळं चालू करावं. तर या उद्देशाने मी पुण्यात मोटिवेट कोचिंग नावाची फिटनेस अकॅडमी चालू केली. आता या अकॅडमीला 5 वर्ष होतील. फॉर्मली मी चालू करायच्या आधीसुद्धा मी मित्रांना किंवा मित्रांच्या मित्रांना जे मला असं येऊन विचारायचे किंवा मला तुम्ही पळता तसं मला मॅरेथॉन, हाफ मॅरेथॉन पळायचे, तर त्यांना मी अनऑफिशियली गायडन्स द्यायचो की असं कर. म्हणजे स्ट्रक्चर ट्रेनिंग ज्याला आम्ही म्हणतो की कुठल्या आठवड्यात किती पळायचं, कुठल्या दिवशी पळायचं, तर हे सगळं मी अनऑफिशियली त्यांना सांगत होतो. ऑफिशियली का नाही चालू करू असं मला वाटलं आणि म्हणून मी मोटिवेट कोचिंग नावाची माझी फिटनेस अकॅडमी चालू केली. सध्या लोकांची टेंडन्सी काय असते की रनिंग चालू केलं का स्विमिंग, बायकिंग चालू केलं की पहिल्याच वर्षी चालू केल्या लवकरात लवकर जेवढं जे सर्वात मोठी डिस्टन्सची जी शर्यत आहे त्याच्यात त्यांना भाग घ्यायचा असतो. तर हे योग्य नाही, हे हेल्थच्या दृष्टीने चांगलं नाही. तर माझी फिलॉसॉफी अशी आहे मोटिवेट कोचिंगची की तुम्ही नीट हळूहळू तुम्ही प्रोग्रेशन करा, हळूहळू रॅम्पअप करा. फुल मॅरेथॉन करायचे करा पण त्याच्या आधी तुम्ही तुमच्या बॉडीला नीट तयार करा. नाही तर बऱ्याच वेळा असं होतं की पहिल्याच वर्षी तुम्ही फुल मॅरेथॉन करतात बरीच लोक आणि मग इंजुरी होते, पाय दुखतो, गुडघे दुखायला लागतात किंवा मग आजारी पडतात लोक किंवा डिमोटिवेट होतात आणि मग ते सगळं बाजूला राहून जातं. 1-2 वर्ष येतात, हेल्थ अँड फिटनेसच्या नावाखाली हे सगळं करतात आणि मग गायब होतात.
तर हे आपल्याला करायचं नाही आहे. सो तुम्ही पेशंट राहा, पेशन्स ठेवा आणि तुम्ही हळूहळू तुमच्या बॉडीला सवय करा आणि हळूहळू तुम्ही ह्याच्यात भाग घेत राहा. टीम मोटिवेटमध्ये आता एक 90 ते 100 ॲथलीट्स आहेत. पुण्याची मेजॉरिटी आहेत, पण मुंबईची पण खूप आहेत. भारताच्या बाहेरची पण बरीच लोक आहेत. मोटिवेट कोचिंगमध्ये ॲथलीट्सनी बरेच छान गोल्स अचीव केलेले आहेत. पहिलं म्हणजे रनिंगमध्ये एक बॉस्टन क्वालिफिकेशन नावाचा एक कन्सेप्ट असतो. म्हणजे बाकीच्या ज्या शर्यती असतात त्याच्यात कोणी जाऊन रजिस्टर करू शकतं आणि धावू शकतं, पण बॉस्टन मॅरेथॉन जे आहे त्याला असं नाही आहे. त्याला तुम्ही क्वालिफाय व्हावं लागतं आणि क्वालिफाय व्हायला तुम्हाला दुसरी कुठली तरी मॅरेथॉन एका ठराविक वेळेच्या आत तुम्हाला कंप्लीट करावी लागते आणि ती वेळ बऱ्यापैकी चॅलेंजिंग असते. फक्त त्याला जरा कष्ट करावे लागतात, कमिटमेंट, फोकस ठेवून तुम्ही 2 ते 4 वर्षात तुम्ही करू शकता. तर टीम मोटिवेटमध्ये आत्तापर्यंत 5 ते 6 जणांनी बॉस्टन क्वालिफिकेशन केलेलं आहे आणि त्यातल्या 2 जणांनी ॲक्च्युअल बॉस्टनला जाऊन सुद्धा ती मॅरेथॉन पडलेली आहे. सो हे झालं बॉस्टन क्वालिफिकेशनचं. दुसरी गोष्ट म्हणजे कॉम्रेड्स मॅरेथॉन, अल्ट्रा मॅरेथॉन, जी 89 किलोमीटरची धावण्याची शर्यत साऊथ आफ्रिकेमध्ये दरवर्षी जूनमध्ये होते. ती आमची बरीच मोठी आम्ही टीम घेऊन जातो दरवर्षी आणि ती मॅरेथॉन आम्ही पळतो. तिसरं म्हणजे ट्रायथलॉनमध्ये भारतात मागच्या ऑक्टोबरमध्ये पहिल्यांदी आयर्नमॅन ब्रँडची स्पर्धा झाली गोव्याला. तर त्या पहिल्या आयर्नमॅन गोव्याच्या शर्यतीत आमचे 25 जण आम्ही गेलेलो आणि सगळ्यांनी ती पार केली. तर तुम्हाला थोडक्यात सांगायचं म्हणजे ट्रायथलॉन ती जी स्पर्धा होती, हाफ आयर्नमॅन ट्रायथलॉन स्पर्धा, त्याच्यात 1.9 किलोमीटर स्विमिंग आधी असतं, मग लगेच 90 किलोमीटर सायकलिंग आणि मग 21 किलोमीटर धावायचं असतं. हे सगळं पाठोपाठ करायचं असतं. माझी फिटनेस जर्नी विचाराल तर शाळेत कॉलेजमध्ये असताना मी स्पोर्ट्स खेळायचो. इंजिनिअरिंग चालू झाल्यावर आणि विशेषतः मी US जेव्हा MS शिकायला गेलो तेव्हा हे सगळं मागे पडलं. 2003 साली US जेव्हा मी परत आलो तेव्हा माझी स्थिती हेल्थ आणि फिटनेस दोन्ही म्हणाल तर ती काही एवढी काही चांगली नव्हती. त्यामुळे मी ठरवलं की चला आता आपण परत काहीतरी शरीराची हालचाल का होईना काहीतरी चालू केलं पाहिजे. म्हणून मी धावायला म्हणून बाहेर पडलो. पहिल्या दिवशी 1 मिनिटाच्या आतच मला धाप लागली. मग मी थांबलो, थोडा श्वास घेतला, परत थोडं पळालो, रन वॉक करत ते पहिल्या दिवशी कशी मी 15-20 मिनटं मी धावलो. 1, 2, 3, 4 आठवडे झाले. मी एका स्टेजला येऊन पोचलो की मी नॉनस्टॉप 15 ते 20 मिनटं मी पळू शकत होतो. 2012 साली जेव्हा पुण्यात धावण्याच्या वगैरे शर्यती ऑर्गनाईज व्हायला लागल्या तेव्हा मी अशाच एका शर्यतीत मी 10 किलोमीटरच्या शर्यतीत भाग घेतला. 2-3 महिन्यांनी 21 किलोमीटर म्हणजे हाफ मॅरेथॉन ज्याला आपण म्हणतो त्या शर्यतीत मी भाग घेतला. ती पण अशीच 1:52, 1:53 वगैरे केली आणि मग त्यापासून जे चालू झालं मग भरपूर फुल मॅरेथॉन, ट्रायथलॉन, आयर्नमॅन, कॉम्रेड्स म्हणून एक स्पर्धा असते 89 किलोमीटरची जी दरवर्षी साऊथ आफ्रिकेत होते, ती केल्यात मी. सो ही माझी फिटनेस जर्नी आहे. लॉकडाऊन जेव्हा अनाऊन्स केलं तेव्हा सगळ्यांसाठीच खूप शॉकिंग आणि नवीन गोष्ट होती. घरातनं बाहेरच पडायचं नाही, खूप अवघड होतं. पूल बंद होते, रस्त्यावर पळता येत नव्हतं, सायकलिंग करता येत नव्हतं. तेव्हा मी माझ्या टीमला सांगितलं की तुम्ही नुसते घरी बसू नका, काही ना काहीतरी एक्सरसाइज करा, दोरीच्या उड्या मारा, स्ट्रेंथ ट्रेनिंग करा, पुशअप्स, पुलअप्स, काहीही करा. अगदी घरातली कामं जरी केअरफरशी केली तरी दॅट विल काउंट ॲज फिजिकल एक्सरसाइज. सो तुम्ही नुसतं बसू नका. सो त्या 6 आठवड्यात बऱ्याच लोकांनी स्वतःला फिट ठेवण्याचा प्रयत्न केला त्यांच्या परीने. पूर्वीचा फिटनेस यायला थोडे आठवडे लागले, थोडा वेळ लागला, पण हळूहळू सगळ्यांचा तो फिटनेस आला आणि आता आम्ही बऱ्यापैकी पूर्वीसारखे आम्ही ट्रेनिंग करत आहोत. सो जसं जसं रिओपन होत गेलं, अनलॉक होत गेलं, तसं रस्त्यावर तर आम्ही पळायला लागलो परत, पण रेसेसला अजून परवानगी नव्हती. रेसेस सगळ्या कॅन्सल झालेल्या आणि त्याच्यामुळे बऱ्याच लोकांचे जे समोरचे जे गोल होते ते नाहीसे झाले. सो या हेतूनी आम्हीच दर 4-5 आठवड्यांनी का होईना आम्ही स्वतःची रेस एक इनफॉर्मल ऑर्गनाईज करून आम्ही पळत होतो. सो आम्ही पहिल्यांदा 10 किलोमीटरची रेस केली, मग आम्ही 21 किलोमीटरची आम्हीच पळलो, काहीतरी गोल पाहिजे म्हणून. आणि आता आम्ही जानेवारीत फुल मॅरेथॉन म्हणजे 42 किलोमीटरचं शर्यत आम्हीच पळणार आहोत आणि त्याच्यासाठी
बऱ्याच टीम मेंबर्सचं ट्रेनिंग त्या हिशोबाने चालू आहे. सो फिटनेस लूज व्हायला काही वेळ लागत नाही. तुमचा फिटनेस एक 3-4 आठवडे तुम्ही काही न करता बसलात की जातो. पण एक गोष्ट चांगली आहे की तो लगेच परतही तेवढ्याच वेगाने येतो. पण तुम्हाला वेळ दिला पाहिजे, तेवढा पेशन्स तुम्ही दाखवला पाहिजे. 3 ते 4 आठवड्यात तुम्ही स्ट्रक्चर ट्रेनिंग केलं, नीट सायंटिफिक ट्रेनिंग केलं तर तुमचा पूर्वीचा फिटनेस तुम्हाला परत येतो नक्कीच. जेव्हा तुम्ही रिस्टार्ट कराल तेव्हा तुम्ही पेशंटली सगळं चालू केलं पाहिजे. तुम्ही पूर्वीच्याच डिस्टन्सला तुम्ही अचानक पळायला लागला, पूर्वीच्याच पेसेसला पळायला लागला तर तुम्हाला इंजुरी होण्याचे चान्सेस असतात. डिस्टन्सेस वाढवा, पेसेस वाढवा आणि 3 ते 4 आठवड्यात तुम्हाला पूर्वीचा फिटनेस परत मिळेल. एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सगळ्यांना जर सांगायची झाली तर मी म्हणेल की फिटनेस चालू करण्यासाठी तुम्ही कशाची वाट बघू नका. म्हणजे बरेच लोक म्हणतात मी 1 जानेवारीपासून चालू करणार फिटनेस किंवा मी माझ्या वाढदिवसाला चालू करणार. तर तुम्ही कुठल्याही अशा डेटची वाट बघू नका. फिटनेस इज अन ऑन गोईंग लाईफस्टाईल आणि टुडे इज युअर 1 जानेवारी असंच तुम्ही विचार करा. आणि तुम्हाला खरंच हेल्थ अँड फिटनेसची काळजी असेल तर तुम्ही आजपासून तुम्ही फिटनेससाठी तुम्हाला जे करायचं ते करायला लागा. तुम्ही समजा फिटनेस कोच किंवा कुठल्या अशा ट्रेनरबरोबर काम करत असाल तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तो जे सांगेल त्याप्रमाणे तुम्ही फॉलो करायला पाहिजे. बऱ्याच वेळेला असं तुम्हाला वाटेल की किंवा तुम्हाला आवडणार नाही तो जे सांगतोय ते, किंवा तुम्हाला एखादी गोष्ट करायची असेल पण तो म्हणेल की नाही हे आत्ता तुमच्यासाठी योग्य नाही आहे. तर अशा वेळेस तर तुमच्याच फायद्यासाठी तो जे काय सांगायचं ते सांगतो हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे आणि त्याप्रमाणे त्याचा जो प्लॅन आहे, त्याची जी फिलॉसॉफी आहे त्याप्रमाणेच तुम्ही ट्रेनिंग आणि कोचिंग केलं पाहिजे. बऱ्याच वेळेला कसं असतं की तुम्ही तुमच्या कम्फर्ट झोनमध्ये असता, तुम्हाला वेगळं काही करायला तुम्हाला रेझिस्टन्स असतो. तर अशा वेळेस तुमचा कोच जर तुम्हाला पुश करत असेल तर तुम्ही त्याचं ऐका. पण ॲट द सेम टाईम तुम्ही कम्फर्ट झोनच्या बाहेर गेलात की तुम्हाला एक वेगळं थ्रिल वाटतं. मग तुम्हाला असं वाटतं की हेच तुम्ही अजून करत राहावं. तर अशा वेळेस ओव्हर एन्थुझियाझम जी आहे ती तुम्ही बाळगली नाही पाहिजे. अशा वेळेस समजा तुमच्या कोचनी उलटं सांगितलं तर तेही तुम्ही त्याचं ऐकलं पाहिजे. सो बेसिकली कोच जे सांगेल ते तुमच्या फायद्यासाठी आहे आणि त्याचं तुम्ही ऐकलं पाहिजे डोळे झाकून.